हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये. स्त्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मी आज सांगणार आहे की मी स्वामी सेवेमध्ये कसे आले. माझ्या लग्नाला 12 वर्ष पूर्ण झाले, तरीही मला मूल नव्हतं. म्हणजे एक मुलगा होऊन एक्सपायर झालेला आणि नंतर मला 10 वर्ष मुलंच नाही राहिलेलं. मग त्यामुळं मी काय केलं की प्रत्येक देवांना जायची, जिथं कोणी सांगाल त्या देवाला जाऊन करायची, पण कुठंच मला कधीच नाही फरक पडला. मग मी नंतर असंच 2-3 वर्षापूर्वी मोबाईलवर स्वामींचा एक व्हिडिओ आलेला आणि मी तो व्हिडिओ बघितला आणि मला पण असं वाटलं की हां, आपण पण या महाराजांचं करायचं, आपल्याला पण यांच्याकडून फरक पडेल म्हणून असंच केलं. आणि त्यांचे व्हिडिओ बघत बघत मी काहीच नाही, पण त्यांचे तारक मंत्र ऐकायचे. नंतर मग मी जेव्हा जेवायला बसायची तेव्हा माझ्याकडे स्वामींचा फोटो नव्हता, पण मी मोबाईलवर स्वामींचा स्क्रीनवर फोटो ठेवायचे आणि त्या फोटोसमोर मी मोबाईलसमोर ठेवून नैवेद्याचं ताट ठेवायची की महाराज तुम्ही नैवेद्य घ्या म्हणून. म्हणजे असंच मला एवढी काय माहिती नसताना पण मी तेवढं करायची. नंतर मग आमच्या इथं एक केंद्र होतं आणि मला असं समजलं की इथं केंद्रामध्ये म्हणजे ते काका बघतात म्हणून मग मी त्यांच्याकडं गेली आणि तिथं बघितलं तर त्यांनी मला सांगितलं स्वामींची नित्यसेवा करत जा. आणि मला तेव्हा असं काहीच माहिती नव्हतं की पारायण काय असतं, कसं करायचं, कुठलंच पारायणाचं काहीच माहिती नव्हतं. तर मी केंद्रात गेल्यावर काहीच नाही, नित्यसेवा चालू केली, रोजचे 3 अध्याय आणि 11 माळे जप. पण जेव्हा मी आमच्या केंद्रामध्ये पहिलं पारायण झालं तेव्हा मी गुरुचरित्राचं पारायण केलेलं. तसे मी पारायण भरपूर केलेले, पण पहिलं पारायण ते होतं. मग मला त्या पारायणामध्ये थोडासा फरक जाणवायला लागला. मी जेव्हा पारायण केलं, स्वामींची थोडीशी सेवा चालू केली, नंतर मी याला गेली. मला त्या काकांनी सांगितलं की तू नारायण नागबळी करून ये नाशिकला जाऊन त्र्यंबकेश्वरला, मग तुला फरक पडेल. आणि मी तिथं गेल्याच्या नंतर मग मी तिथून एक महाराजांचा फोटो आणला दिंडोरीमधून. मग मी महाराजांची म्हणजे घरी फोटो ठेवून मंदिरात त्यांना रोज नैवेद्य आरती करून पूजा करू लागली. मग नंतर मी त्यांचे पारायण चालू केल्याच्या नंतर माझ्या दिव्यामध्ये महाराजांच्या समोर जो दिवा आहे ना, त्याच्यामध्ये असं फूल बनायला लागलं. कधी चंद्रकोर, कधी ओम, तर कधी महाराज. म्हणजे चंद्रकोर तर बऱ्याच वेळा बनलेली, पण प्रत्येक मला असं एक महादेव पार्वतीचा शंकराचा फोटो दिसलेला. म्हणजे असं भरपूर काय काय मला त्याच्यामध्ये दिसलेलं. मग असं मला कळायचं की हां ठीक आहे, माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचती. पण एवढं 1 वर्षापर्यंत केलं तरीही मला मूल नाही झालं. पण माझा एक विश्वास होता की मला महाराज कुठंतरी मूल देतील म्हणून एवढा विश्वास ठेवलेला. मी महाराजांकडं सांगायचे की मी एवढं केलं पण मला मूल नाही, पण मला तुमच्याकडून काहीच नाही, पण मला फक्त तुम्ही एवढा हे द्या की मला एक मूल होईल एवढं. मग मी त्याने अक्कलयाला पण गेली, अक्कलकोटला गेली, परत पिठापूरला गेली. मला असं वाटायचं मी जिकडं जाईल ना प्रत्येक ठिकाणी महाराजांच्या तिथं जायला पाहिजे, म्हणजे मला काहीतरी फरक पडेल. मग मी याला अक्कलकोटला गेली, पिठापूरला, त्र्यंबकेश्वरला, बऱ्याच जाग्यावर जाऊन आली, कुठं पण प्रत्येक देव केला. आणि मग तरीही मला मूल नाही. मग मी एवढे पारायण करायला लागले. बायका मला मी असं जर मी यूट्यूबला जर बघितलं ना, कुणी जर सांगितलं की आम्हाला मूल नाही, जर एखादी लेडीज रडली तर मी तिला डायरेक्ट सांगायची की तू महाराजांची सेवा कर, तुला फरक पडेल. म्हणजे असं कुणाला पण सांगायची प्रत्येकांना की कोणाचा काय प्रॉब्लेम असेल ना तर तू महाराजांचं कर, तुला फरक पडेल. पण कधी तरी माझं मन पण असा विचार करायचं कधी कधी की हा प्रत्येक जण मला सांगायचं की तू आम्हाला सांगती पण तुलाच मूल नाही स्वतःला, बरेच जण असं म्हणायचे. पण मी सांगायचे की एक दिवस नक्की असेल. आणि मी प्रत्येकाला हेच सांगायचे की आज नाही पण एक दिवस नक्की माझा असेल. आणि त्या दिवशी मी खरंच म्हणाल की मला मूल झालं एवढा माझा स्वतःवर विश्वास होता. मी नाशिकला पण गेली, तिथं पण बघितलं, म्हणजे तिथं पण पारायण केली, तिथं पण सांगितलं की तुला मूल होईल म्हणून. म्हणजे प्रत्येकाने असं नाही, कुणीच म्हणलेलं नाही. मग तरी पण मी सेवा चालूच ठेवली, सगळ्या लेडीज नावं ठेवायच्या की तू एवढं स्वामींचं करती तरी तुला फरक नाही, पण मी सांगायचे की हा होणार आहे ना मला. आणि खरंच तिथून पुढं 3 वर्षानंतर स्वामींनी मला आनंदाची बातमी पण दिली, मला राहिलं पण आणि स्वामींच्या आशीर्वादानेच राहिलं. मी जेव्हा अधिक मास होता, 2 श्रावण मिळालेले यावर्षी, तर मी श्रावणमध्ये भागवत ग्रंथ लावलेला, तर मी सगळे मला लोक नावं ठेवायची की एवढं करती तरी हिला मूल नाही. म्हणजे प्रत्येक जण असं मला बरेच काय काय शब्द पण वापरण्यात आलेले, हिला अजून मूल नाही. म्हणजे खूप वाईट वाटायचं मनाला की असं कुणाचं जर डोहाळे जेवण असेल तर मला कधी तिथं बोलवलं नाही.
म्हणजे वाईट एक मुलगा झालेला तरी पण मला कधी नाही बोलवलं. हा वाईट भरपूर वाटायचं, पण तरी हा मी भागवत ग्रंथ केलेला. आणि मला असं मी स्वामींना सांगितलं की नशिबात असेल तर द्या किंवा नका देऊ, पण मी लोकांसाठी मागायची की हा ज्यांना होतं आहे त्यांना तरी होऊ द्यात म्हणून. पण भागवत ग्रंथ लावला आणि मला माहीत नाही काय झालं त्या महिन्यात, काय स्वामींनी जादू केली. आणि खरं तर मी मूल दत्तक घेण्याचा पण विचार केला की हा मला होत नाही ना तर मी दत्तक घेते. आणि डॉक्टर पण सांगायचे की नाही का म्हणजे तुला होईल, तुझं वय नाही, पण मला होत नाही ना मग मी मूल दत्तक घेते म्हणून मी दत्तक याच्यामध्ये पण गेली. स्वामींना नारळ ठेवला आणि फॉर्म भरायला गेली. आश्रमात गेली तर तिथं सांगितलं की तुमचं वय बसत नाही आहे, तुम्हाला अजून 10 वर्ष मूल नाही भेटणार आहे. तर मी असं स्वामींना भांडली की ठीक आहे मला स्वतःला होत नाही ना तर तुम्ही मला ते पण नाही देत आहे, मी त्या पण मुलाचं नाव समर्थ ठेवीन किंवा मुलगी घेतली तर स्वामींनी ठेवीन, पण नाही मला महाराजांनी कुणीकडूनच नाही दिलं. म्हणजे माहीत नाही काय त्यांना माझ्या नशिबात पुढं काहीतरी चांगलं करायचं असेल म्हणून मला त्यांनी मूल तेव्हा पण नाही झालं माझं. मग मी नंतर म्हणजे आमच्या नातेवाईकांमध्ये एका म्हणजे माझी नातेवाईकच होती, तिला मुलगी झालेली. आणि पहिल्या पण तिला भरपूर अशा मुली होत, म्हणजे दोन दोन तीन मुली होत्या. तर मी तिला असंच म्हणलं ना की मी फोन करायची की मला दे तुझी मुलगी, तुला जर पाहिजे नाही तर मला दे. ती पण हो म्हणली ठीक आहे. तर मी तिला म्हणायची तुला पाहिजे तेवढे पैसे देते पण मला मुलगी दे. आणि नंतर आहे ना तिच्याच घरच्यांनी सगळ्यांना सांगितलं की हिला मूल नाही म्हणून ही आम्हाला हिचं मूल मागती. तर मी त्यावेळेस आहे ना सुसाईड करण्याचा पण प्रयत्न केला की हा मला आता जगायचं नाही आहे, मला मूल नाही. आणि माहीत नाही की काय झालं त्या महिन्यामध्येच मला समजलं की माझ्याकडं गुड न्यूज आहे. मी असा विचार सोडून दिला की मी कधी आई बनल हा विचार मी आयुष्यात पण केला नव्हता. आणि मला असं समजलं की माझ्याकडं गुड न्यूज आहे. तर हा आनंद ना म्हणजे खूप मोठा असतो. ज्यांना मूल नाही ना त्या बाईकांना कळत असेल, त्या लेडीजला कळत असेल की आई होणं हा आनंद म्हणजे काय असतो. आणि माझ्या घरामध्ये गणपती बसवलेला, आम्ही 2-3 वर्षापासून गणपती बसवायचे. आणि गणपती बसवलेला त्याच याच्यामध्ये घरात गणपती असतानाच मला समजलं की मी आई होणार आहे. आणि खरंच म्हणजे माझे 5-6 महिने एवढे व्यवस्थित गेले. स्वामींना सांगितलं पण की हां मी एवढं असायचं, मला एवढा त्रास व्हायचा प्रेग्नन्सीमध्ये, तरी पण मी स्वामींचे 108 स्वामीचरित्र केले. कितीही कंटाळा आला तरी मी त्यांची सेवा कधीच नाही सोडली. स्वामींचे 108 स्वामीचरित्र पारायण केले. रोजची देवपूजा, रोजची नित्यसेवा, 11 माळी जप हा माझा चालूच राहिला. आणि मी स्वामींना सांगायचे पण की मी मुलगी झाली तर स्वामींनी नाव ठेवील आणि मुलगा झाला तर समर्थ नाव ठेवेन. आणि एवढं पण स्वामींनी ऐकलं, सगळं व्यवस्थित झालं. आणि 6 महिन्यानंतर अचानक माझं बाळ पोटात गेलं. तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल की माझं बाळ कसं गेलं, काय झालं, मी एवढी स्वामी सेवा करून पण स्वामींनी मला जात का नाही दिली किंवा काय झालं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि स्वामींचे खरंच खूप अनुभव आहे जे स्वामी सेवा करतायत, त्यांच्यासाठी सांगते की खरंच स्वामी आहेत. आणि काय झालं माझ्या बाळाला आणि का नाही स्वामींनी वाचवलं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल.